जुन्या वासोट्यावर कधी स्वराज्याचं तुरुंग नव्हतंच. हो, आणि याला पुरावे देखील आहेत. व्याघ्रगड म्हणजेच वासोटा. या गडाचा ट्रेक म्हणजे नाईट कॅम्पिंग, बोटिंग आणि मीडियम लेवलचा ट्रेक. एक भन्नाट अनुभव आणि खूप सारा इतिहास. आज सगळे बोलतात बाबू कड्यावरून दिसणारा कडा म्हणजे जुना वासोटा आणि तिथेच स्वराज्याचं तुरुंग होतं. पण 1900च्या काळात जे तिथे जाऊन आले त्यांना काही तोफा आणि तटबंदीचा भाग फक्त दिसून आला. सरदार बापू गोखले यांनी तिथून तोफांचा मारा करून ताई तेलीन हिच्याकडून किल्ला जिंकला. त्या काळच्या त्या तोफा असतील. कदाचित बापू गोखले यांच्या नावावरून बाबू कडा असंही नाव पडलं असावं. आणि ज्या तुरुंगाची गोष्ट आपण करतो ते तुरुंग आज आपण जो वासोटा फिरतोय, पाहतोय तिथेच होते. फक्त आज त्याचे अवशेष झाडाझुडपात झाकले गेले असावे. आणि लोकांना आश्चर्य वाटतं जेव्हा मी सांगतो